मित्रांनो, मराठी मंडळ युट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, डीव्हीटी मार्फत जी रिक्रुटमेंट झाली होती सीबीटी वनची, त्याचा रिझल्ट आलेला आहे. डीव्हीटीने परिपत्रक 5 हे काढून याच्यामध्ये याच्याबद्दल माहिती दिली आहे. मित्रांनो, आज याच्या संदर्भात रिझल्ट आलेला आहे, सर्व माहिती सांगितलेली आहे. त्यांनी किती लोकांनी एनरोल केलं होतं, त्यापैकी किती लोक क्वालिफाय झालेले आहेत, तर या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे इन्स्ट्रक्टर पदासाठी ही भरती होत आहे, याच्यामध्ये सीबीटी 1 झाली होती, त्याचा रिझल्ट कोर्टच्या केसमुळे पेंडिंग होता. त्या संदर्भात डीव्हीटीने काल एक परिपत्रक काढलं होतं आणि आज त्याचा रिझल्ट आलेला आहे. तर बघा मित्रांनो, टोटल 56,703 उमेदवारांनी यासाठी रजिस्ट्रेशन केलं होतं, त्यापैकी सीबीटी 1 साठी 50,474 विद्यार्थी उपस्थित झाले होते. तर त्यापैकी मित्रांनो, 45,113 विद्यार्थ्यांनी 120 पैकी 45% जो क्रायटेरिया होता 54 मार्कांचा, तो क्वालिफाय केलेला आहे. म्हणजे मित्रांनो, 45,113 विद्यार्थी सीबीटी 2 ची परीक्षा देणार आहेत. तर त्यापैकी बघा मित्रांनो, 5,361 विद्यार्थी असे आहेत ज्यांनी 54 मार्कांचा जो क्वालिफाईंग क्रायटेरिया होता तो कम्प्लीट केलेला नसल्यामुळे ते या भरतीतून आता बाद झालेले आहेत. तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की 1,457 जागांसाठी ही भरती आलेली होती, त्यासाठी मित्रांनो 50,474 विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली होती सीबीटी 1 ची, आणि आता 45,113 विद्यार्थी सीबीटी 2 देणार आहेत. तर मित्रांनो, या ठिकाणी फक्त 5,000 जवळपास विद्यार्थी कमी झालेले आहेत, याच्यामुळे कोणत्याही प्रकारचं असं कॉम्पिटिशन तुमचं कमी झालंय असं होत नाही. जवळपास सर्वच विद्यार्थी सीबीटी 2 साठी या ठिकाणी क्वालिफाय झालेले आहेत. आणि जसं की आपल्याला माहित आहे, कोर्टाच्या निर्णयानुसार डीव्हीटीने पण त्यांचे जे रूल्स आहेत त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहेत. त्यांचा जो सिलेक्शनचा क्रायटेरिया होता तो चेंज केलेला आहे, आणि त्यांनी आता या ठिकाणी सीआयटीएस आणि नॉन सीआयटीएस अशा दोन लिस्ट करणार आहेत. या ठिकाणी त्यांनी सांगितलं आहे की मेरिट लिस्ट ऑफ नॉन सीआयटीएस कॅन्डिडेट आणि सीआयटीएस कॅन्डिडेट अशा दोन त्या लिस्ट त्यांनी काढतील. ते मित्रांनो, या ठिकाणी 200 पैकी ज्या लोकांना 85% म्हणजेच 90 गुण प्राप्त होतील अशा विद्यार्थ्यांची या ठिकाणी लिस्ट निघणार आहे. आता जो सीबीटी 1 चा रिझल्ट लागलेला आहे त्याच्यामध्ये बऱ्याच विद्यार्थी असे आहेत ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क ऑलरेडी आहेत. तर मित्रांनो, तुम्ही या कोणत्याही ब्रह्मामध्ये राहू नका की सीआयटीएसच्या विद्यार्थ्यांना कमी मार्क असतील आणि त्यांना 90 मार्क पाडणं थोडं कठीण आहे, असं काहीच नाही. मित्रांनो, त्यांना 90 मार्क पडले आणि नॉन सीआयटीएसच्या विद्यार्थ्यांना 150+ जरी मार्क पडले तर सीआयटीएसवाला विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट होणार आहे. 15.22 चा जो क्लॉज होता ॲडव्हर्टाईजमेंटमध्ये तो त्यांनी चेंज करून या ठिकाणी ऐवजी सांगितलेला आहे. बघा, प्राधान्यक्रम कशा पद्धतीने असणार आहे, तर यामध्ये त्यांनी क्लिअरली सांगितलेलं आहे की सीआयटीएसची लिस्ट वेगळी असेल आणि नॉन सीआयटीएसची लिस्ट वेगळी असेल. जेवढ्या जागा निघलेल्या आहेत त्याच्यामध्ये सीआयटीएस विद्यार्थी पहिल्यांदा कन्सिडर केले जातील. जर ते विद्यार्थी अवेलेबल नसतील सीआयटीएस केलेले तर त्या ठिकाणी नॉन सीआयटीएस धारक विद्यार्थ्यांचा विचार केला जाईल. तर बघू शकता, या ठिकाणी निवड यादीकरता पुरेशा प्रमाणात सीआयटीएस अर्हताधारक उमेदवार उपलब्ध असल्यास सीआयटीएस अर्हता धारण करीत नसलेल्या उमेदवारांचा निवड यादीमध्ये समावेश करण्यात येणार नाही. तर मित्रांनो, या ठिकाणी नॉन सीआयटीएस साठी फार कमी चान्सेस आहेत सिलेक्ट होण्याचे. त्याच्यानुसार आता यांची जी पुढची प्रोसिजर असेल फॉर्म भरण्याची, त्याच्यामध्ये तुम्ही फार विचार करून अप्लाय करा. तर मित्रांनो, या रिझल्टमध्ये त्यांनी जी लिस्ट दिलेली आहे, जे विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाहीत त्यांची लिस्ट आहे. जर तुम्हाला 54 पेक्षा मार्क जास्त असतील आणि तुम्ही जर तुमचा या ठिकाणी रोल नंबर सर्च केला तर तुमचा रोल नंबर यामध्ये तुम्हाला भेटणार नाही, कारण हे सर्व रोल नंबर त्यांचे आहेत ज्या विद्यार्थ्यांना 54 पेक्षा कमी मार्क आहेत. तर मित्रांनो, जे कोण विद्यार्थी क्वालिफाय झालेले नाहीत त्यांनी पण एकदा क्रॉस चेक करू शकता. तुमच्या शंका असतील, तुम्हाला जर अँसर कीनुसार 54 पेक्षा जास्त मार्क असतील आणि या लिस्टमध्ये जर तुमचा नंबर शो करत असेल तर तुम्ही तसं डीव्हीटीशी कॉन्टॅक्ट करून बोलून घेऊ शकताय. तर मित्रांनो, ही होती माहिती रिझल्ट संदर्भातील. कदाचित 2-3 दिवसांमध्ये सीबीटी 2 साठी जे फॉर्म देखील सुरू होतील, मी जसं तुम्हाला सांगितलं फार विचारपूर्वक तुम्हाला आता फॉर्म भरावे लागतील, कारण सीआयटीएसच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी 100% प्राधान्य देण्यात आलेलं आहे. त्याच्यामुळे मित्रांनो, नॉन सीआयटीएस विद्यार्थ्यांना फार कमी चान्सेस आहेत. मी असं म्हणत नाही की तुम्ही अप्लाय नका करू, तुम्ही अप्लाय करा, पण जे सत्य आहे ते मी तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी सांगत आहे. तर मित्रांनो, ही होती माहिती रिझल्ट संदर्भातील. आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून यापुढे येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला त्वरित मिळेल. तर पुन्हा भेटू आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.